आजची आपली रेसिपी आहे हाटून केलेली पालक आणि करडईची भाजी। हाय फ्रेंड्स, कल्पनाच रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। हाटून हा शब्द गावच्या लोकांना खूपच ओळखीचा आहे। इथे तुम्हाला नवीन वाटत असेल हा शब्द, असो शब्द जरी नवीन असला तरी भाजीची चव ही खूपच छान आहे। चला तर मग आज अगदी सोप्या पद्धतीने पालक आणि करडईची भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे। ही रेसिपी तुम्ही लास्टपर्यंत बघा। रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग पालक आणि करडईच्या भाजीसाठी काय काय साहित्य लागते ते बघूया। एक मोठी जोडी मी करडईची भाजी घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे। त्याची फक्त पानं घेतलेली आहे। करडईच्या भाजीची पानं थोडीशी लांबट आकाराची असतात आणि साईडला थोडीशी अशी त्रिकोणी डिझाईन असते, बघू शकता तुम्ही। छानपैकी ही स्वच्छ धुवून घेतलेली मी। आणि ते पालकची अर्धी जोडी घेतलेली आहे, ती पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे। पालक आणि करडईची भाजी आपल्याला रफली चॉप करून घ्यायची आणि ही गरम पाण्यामध्ये वाफवून घ्यायची। तर आता मी करडईची भाजी पहिल्यांदा कट करून घेते। जास्त बारीक कापायची नाही आहे, ही फक्त आपल्याला मध्ये मोठी मोठी कट करून घ्यायची आहे। तर या पद्धतीने कट करून घेते, तुम्ही बघू शकता। तर याच पद्धतीने आपल्याला पालक पण कट करून घ्यायची आहे। तर एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाणी चांगलं उकळी आल्यानंतरच आपल्याला ही भाजी टाकायची आहे। तर आता दुसरं साहित्य बघूया। तर इथे 9 ते 10 मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद घेतली आहे, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा धना पावडर घेतलेली आहे, 2 चमचे बेसन पीठ घेतलेले आहे। बेसन पिठाने खूप छान चव येते भाजीला। एक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून आणि 3 चमचे तेल घेतलेले आहे। मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की एका साईडला मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाण्याला पूर्णपणे उकळी आल्यानंतरच कापलेली भाजी आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे आणि जास्तही शिजवायची नाही आहे, फक्त 3 मिनटं वाफवून घ्यायची आहे। तर 1 मिनटं झालेलं आहे, तर आता मी पलटी करून घेते, म्हणजे चारही बाजूनी सगळीकडनं भाजी वाफवून निघेल। हटवलेली करडई आणि पालकची भाजी नक्की एकदा ट्राय करा आणि ही भाजी तुम्हाला कोणत्या पण प्रकारची भाकरी असू दे, ती तांदळाची, बाजरीची, ज्वारीची किंवा चपातीवर खायला खूपच छान लागते। तर नक्की एकदा ट्राय करून बघा। तुम्ही बघू शकता 3 मिनटं झालेली आहे, आपली भाजी छानपैकी वाफवून निघालेली आहे। जास्त वेळ आपल्याला वाफवायची नाही आहे। परफेक्ट भाजी आपली तयार झालेली आहे वाफवून। तर आता भाजी काढून घेऊया आणि भाजी काढून झाल्यानंतर जे उकळलेलं पाणी आहे ते टाकून न देता पीठ मळताना किंवा डाळीमध्ये किंवा ह्याच भाजीमध्ये वापरलं तरी चालेल। तर आता भाजी काढून घेऊया आणि ही थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये जास्त बारीक न करता थोडीशी जाडसर वाटून घ्यायची आहे। जसं आपण पालकच्या भाजीला भाजी वाटून घेतो त्या पद्धतीची वाटायची नाही आहे, थोडीशी रफरफीतच जाड ठेवायची आहे भाजी। तर आता भाजी काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला वाटायची आहे। भाजी थंड होते तोपर्यंत आपण जी हिरवी मिरची, जिरं आणि लसूण जे घेतलं होतं ते मिक्सरच्या जारमध्ये पाणी न टाकता फिरवून घ्यायचं आहे। तर या पद्धतीचं बारीक करून घ्यायचं आहे। तिखट तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे। सेम जारमध्ये पालक आणि करडईची जी पानं वाफवून घेतली होती ती वाटून घ्यायचे। तर आपण वाटून घेऊया आता। बघू शकता इथे करडई आणि पालकची पानं मी ह्या पद्धतीने वाटून घेतलेली आहे। जास्त जाड पण नाही आहे आणि जास्त बारीक पण नाही आहे, या पद्धतीचीच भाजी पाहिजे आपल्याला। याच पद्धतीने उरलेली जी पानं आहेत ते मी वाटून घेणार आहे आणि गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे गरम करायला। पॅनमध्ये आपल्याला तेल जे घेतलं होतं ते टाकायचं आहे आणि तेल गरम करून घ्यायचं आहे। त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे आणि कांदा थोडासा चांगला नरम होऊन द्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची, लसूण जे वाटलं होतं ते पण फ्राय करून घ्यायचं आहे। ते तर कांदा थोडासा नरम होण्याची वाट पाहूया, मिक्स करूया तेलामध्ये। तर बघू शकता कांदा चांगला नरम झालेला आहे आणि चांगला फ्राय पण झालेला आहे। यामध्येच आता जिरं, लसूण आणि हिरवी मिरची टाकूया आणि ते पण चांगलं फ्राय करून घेऊया। तर इथे मी तुम्हाला सांगितलं होतं की यामध्ये आपण लाल तिखट पण ॲड केलेलं आहे थोडंसं, त्यामुळे तिखट तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे। तर आता हिरवी मिरची पण चांगली परतली की यामध्ये आपल्याला चण्याचं पीठ टाकायचं आहे आणि चण्याचं पीठ पण चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, कारण चण्याच्या पिठाचा कच्चा पण गेला पाहिजे। तर आता मिरची, लसूण वगैरे चांगला फ्राय झालेलं आहे। आता यात चण्याचं पीठ टाकूया आणि ते जरा अर्धा मिनिट आपल्याला फक्त फ्राय करून घ्यायचं आहे। छानपैकी कांदा, चण्याचं पीठ, लसूण, जिरं आणि मिरची फ्राय झालेली आहे। बघू शकता याच मसाल्याला पूर्ण तेल सुटलेलं आहे आणि कंटिन्यू हा मसाला फ्राय होतो त्या टायमाला कंटिन्यू मिक्स करत राहायचे आपल्याला, खाली तो करपला गेला नाही पाहिजे। त्यानंतर जे सुके मसाले घेतलेले, हळद, लाल तिखट आणि धना पावडर ते टाकायचे आणि ते छानपैकी मिक्स करून घ्यायचे। गॅस मी मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवरती छान हे फ्राय करून घ्यायचे। कंटिन्यू मिक्स करायचे, खाली करपून द्यायचे नाही आहे। आणि यामध्ये आता आपल्याला पालक आणि करडईची जी पानं वाटलेली होती ती टाकायची आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये
1 ते 2 ग्लास पाणी टाकायचं आहे। इथं मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे। पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊया। ज्या पद्धतीची मी घट्ट भाजी केली आहे त्या पद्धतीमध्ये मी फक्त 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे। तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा थोडीशी पातळ भाजी हवी असेल तर 2 ग्लास पाणी टाकलं तरी चालेल। आता मी 1.5 ग्लास पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे एकदा, आणि यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला 4 ते 5 मिनिटं भाजी वाफवून द्यायची आहे। तर बघू शकता 4 ते 5 मिनिटं झालेले आहे। आपली भाजी चांगली शिजलेली आहे आणि या पद्धतीची घट्ट झालेली आहे। तर भाजी आपली तयार झालेली आहे। मी गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये भाजी काढून घेणार आहे। पालक आणि करडईची भाजी ही पारंपरिक पद्धतीची कशी करायची ते मी आज तुम्हाला दाखवलेली आहे। तर नक्की एकदा तुम्ही ट्राय करा। आणि ही भाजी बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी, चपाती आणि डाळ भातावर खाल्ली तरी खूप छान लागते। नक्की ही भाजी ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट्सनी नक्की सांगा। रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन। थँक्यू।